आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरच्या घरी फ्रूट केक बनवण्याची स्पेशल रेसिपी। नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपी। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरच्या घरी फ्रूट केक बनवण्याची स्पेशल रेसिपी। तर चला सुरू करूया। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहे फ्रूट केक बनवण्याची रेसिपी। त्यासाठी लागणार आहे आपल्याला 1 वाटी साखर, अर्धी वाटी चेरी, थोडेसे काजूचे तुकडे, 1 वाटी मैदा, 1 वाटी तेल आणि 1 वाटी दूध। तर एवढ्या सामानामध्ये आपला फ्रूट केक तयार होणार आहे। फ्रूट केक बनवण्यासाठी आपल्याला एक भांडं घेऊया। त्यामध्ये आपण हे 1 वाटी तेल टाकूया। त्यामध्ये आपण आता ही 1 वाटी साखर टाकणार आहे। ही साखर आपण घरच्या घरी ग्राइंड करून घेतलेली आहे। आता हे मिश्रण आपण चांगलं ग्राइंड करून घेणार आहोत। आपलं हे मिश्रण आता एकजीव करून झालेलं आहे। आता यामध्ये आपण 1 वाटी दूध टाकूया। हे दूध थंड झालेलं आहे। यामध्ये गरम दूध टाकायचं नाही आहे। आपण बेकरीमध्ये फ्रूट केक तर पाहिलाच असेल, पण हा बनवणं खूपच सोपं आहे। आपलं हे मिश्रण एकजीव करून झालेलं आहे। आता आपण पुढील स्टेप करून घेऊया। आपण यामध्ये आता मैदा मिक्स करणार आहोत। त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक चाळणी। त्या चाळणीमध्ये आपण हा मैदा टाकून घेणार आहोत। त्याचबरोबर आपल्याला टाकायचा आहे चिमूटभर खाता सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर। आता हे मिश्रण आपल्याला चाळून घ्यायचं आहे। कारण काय तर आपण त्यामध्ये बेकिंग पावडर आणि सोडा टाकलेला आहे, तो एकजीव होण्यासाठी आपण हे चाळून घेणार आहोत। असं केल्यामुळे आपला केक खूपच सॉफ्ट होईल। आपलं हे मिश्रण आता चाळून झालेलं आहे। आता ते आपण एकजीव करून घेणार आहोत। केक बनवायसाठी आपलं हे मिश्रण जास्त घट्ट किंवा जास्त पातळ व्हायला नको। त्यासाठी घट्ट झाल्यास आपण त्यामध्ये थोडं दूध टाकणार आहोत। आपलं हे मिश्रण खूपच घट्ट झालं आहे, त्यामुळे आपण आता यामध्ये अर्धी वाटी दूध टाकणार आहोत। तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण आता परफेक्ट तयार झालेलं आहे। आता यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस टाकणार आहोत। यामुळे हे मिश्रण ॲक्टिवेट होतं। या मिश्रणामध्ये आपण आता हे घेतलेले काजूचे तुकडे टाकूया आणि चेरीचेही तुकडे टाकणार आहोत। आता हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घेऊया। केक बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे। आता आपण पुढील स्टेप करून घेऊया। केक बनवण्यासाठी आपण हे जर्मनचं पातेलं वापरणार आहोत। कारण तुम्ही कुकरही वापरू शकता, कारण आपलं हे केक बनवण्याचं भांडं मोठं असल्यामुळे आपल्याला हे पातेलं वापरावं लागणार आहे। 15 मिनिटं हे पातेलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। त्यामध्ये आता आपण हे मीठ टाकूया। हे मीठ आता आपण पसरून घेणार आहोत। मीठ पसरून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे। गॅस चालू करून 15 मिनिटे आपण या पातेल्यावर झाकण ठेवूया। 15 मिनिटे हे भांडं गरम होईपर्यंत आपण केकचं भांडं तयार करून घेऊया। तुमच्याकडे असं एखादं भांडं असेल त्यामध्ये तुम्ही केक तयार करू शकता, किंवा जर्मनचंही भांडं घेतलं तरी चालेल। केक या भांड्याला चिटकू नये त्यासाठी आपण यामध्ये थोडं तेल टाकून या भांड्यावर पसरून घेऊ। तुमच्याकडे पेपर असेल तर तुम्ही तोही यावर लावू शकता। या भांड्याला तेल लावून झालं आहे। आता यामध्ये थोडा मैदा टाकून मैदा तोही असंच आपण पसरून घेणार आहोत। हे मिश्रण आता या भांड्यामध्ये टाकून आपण आता हे सेट करून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण सेट करून झालेलं आहे। आता आपण हा केक बनवू शकतो। आजकाल बाहेर केक मिळत नाही, तेव्हा आपण हा घरगुती बनवलेला केक तुमच्या कुटुंबाला सगळ्यांनाच आवडेल। 15 मिनिटं झालेली आहे। आता आपलं हे पातेलं गरम झालेलं आहे। यामध्ये आता आपण हे केकचं भांडं ठेवूया। पुढील 30 मिनिटे आपण हे भांडं या पातेल्यामध्ये ठेवणार आहोत। आपला केक खूपच सुंदर बनेल, यामध्ये तीळ मात्रही शंका नाही। 30 मिनिटे झाली आहे। आता आपला केक झाला किंवा नाही ते आपण पाहणार आहोत। आपला केक आता चांगल्या प्रकारे
फुगलेला आहे. आपण यामध्ये आता झाला किंवा नाही यासाठी सुरी टाकून पाहणार आहोत. आपला केक पूर्णपणे झालेला आहे आता, कारण तो आपल्या सुरीला चिटकत नाही. आता गॅस बंद करून आपण हा केक बाहेर काढून घेऊया. केक तर तयार झालेलाच आहे, पण तो गार झाल्यानंतर आपल्याला काढायचा आहे. गरम याच्यात काढल्यानंतर तो तुटतो. आपला हा केक आता थंड झालेला आहे. आपण आता याला चारी बाजूनी सुरी फिरवून घेऊन काढून घेऊ. एक प्लेटमध्ये आता हे भांडं आपण उलटं करून घेणार आहोत, म्हणजे तो काढायला सोपा होईल. तुम्ही पाहू शकता केक किती सोप्या याच्यात निघाला आहे. तेव्हा आपला हा केक परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हा केक किती स्पंजी झालेला आहे. तेव्हा तो तुमच्या घरातील सर्वांनाच आवडेल यात शंका नाही. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आम्हाला विश्वास आहे फ्रूट केक बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.